नमस्कार. आमच्या चॅनल टीच अँड लर्न मध्ये आपला स्वागत आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉन दाबवा, लाइक आणि शेअर करा. अस्सलाम वालेकुम प्यारे बच्चों. वालेकुम अस्सलाम सर. बाल मित्रांनो, आज आपण कुठे कोण काय करतो हा घटक शिकणार आहोत. हो सर. मी आता तुम्हाला काही चित्र दाखवणार आहे व त्यावर काही प्रश्न गाण्यातूनच विचारणार आहे. तर तुम्ही देखील त्यांची उत्तरे गाण्यातूनच द्या. हो सर, मजा येईल. हे पहा पहिला चित्र. शिक्षक. कोण काय करतात, कोण काय करतात. शाळेतले शिक्षक शिक्षण देतात. शाळेतले शिक्षक शिक्षण देतात. खूप छान. पहा दुसरा चित्र आणि सांगा. ड्रायव्हर. गाडीतला ड्रायव्हर गाडी चालवतो. गाडीतला ड्रायव्हर गाडी चालवतो. हे पहा तिसरा चित्र. शिंपी. दुकानाच्या शिंपी कपडे शिवतो. दुकानाच्या शिंपी कपडे शिवतो. हे बघा आणि सांगा. कोण काय करतो, कोण काय करतो. सोनार. पेढीवरचा सोनार दागिने बनवतो. पेढीवरचा सोनार दागिने बनवतो. पहा आणि सांगा. कोण काय करतो, कोण काय करतो. न्यायाधीश. न्यायालयाचा न्यायाधीश न्याय करतो. न्यायालयाचा न्यायाधीश न्याय करतो. पहा आणि सांगा. कोण काय करतो, कोण काय करतो. लोहार. भट्टीवरचा लोहार लोखंडी सामान बनवतो. भट्टीवरचा लोहार लोखंडी सामान बनवतो. पहा आणि सांगा. कोण काय करतो, कोण काय करतो. कुंभार. कुंभारवाड्यात कुंभार मातीचे भांडी बनवतो. कुंभारवाड्याचा कुंभार मातीचे भांडी बनवतो. हे चित्र पहा आणि सांगा. कोण काय करतो, कोण काय करतो. पोलीस. ठाणेचा पोलीस गुन्हेगाराला पकडतो. ठाणेचा पोलीस गुन्हेगाराला पकडतो. सांगा. कोण काय करतो, कोण काय करतो. सैनिक. सीमेवरचा सैनिक देशाचा रक्षण करतो. सीमेवरचा सैनिक देशाचा रक्षण करतो. पहा आणि सांगा. कोण काय करतो, कोण काय करतो. पायलट. विमानाचा पायलट विमान चालवतो. विमानाचा पायलट विमान चालवतो. पहा आणि सांगा. कोण काय करतो, कोण काय करतो. डॉक्टर. दवाखान्यातला डॉक्टर उपचार करतो. दवाखान्यातला डॉक्टर उपचार करतो. पहा आणि सांगा. कोण काय करतो, कोण काय करतो. सुतार. कारखान्यातला सुतार लाकडीचे वस्तू बनवतो. कारखान्यातला सुतार लाकडीचे वस्तू बनवतो. छान विद्यार्थी मित्रांनो, आपण शिकलो आहोत कुठे कोण काय काम करतो. आता तुम्ही सांगा बरं, इकडे तुम्ही कुठे कोण आणि काय करतात. सर, आम्ही शाळेचे विद्यार्थी आहात. आम्ही शाळेचे विद्यार्थी शिक्षण घेतो. शाळेचे विद्यार्थी शिक्षण घेतो. वा छान. म्हणजे तुम्ही शाळेमध्ये ज्ञानार्जनाचे कार्य करतात. हो सर. वा छान. तरी आपण हा गाणं येताना घरातून पाठांतर करून यावे आणि तुम्ही दुसरे कोणकोणते काम बघतात त्यांची यादी बनवा. हो सर.